और भी हमारे जो है सभी ने इस महाराष्ट्र नामा बनाने में हमको बहुत कोऑपरेशन किया है, मैं सबका आभारी हूँ। और आपके माध्यम से मैं आह्वान करूँगा ये पूरी चीज़ें जो महाराष्ट्र के लिए बनी है, देश के लिए भी है, वो आप जनता तक पहुँचाइए। थैंक यू, धन्यवाद। या ठिकाणी आपल्याला मोजून 5 प्रश्न आपल्याला मांडायचे आहेत आणि आम्ही उत्तर देऊ, तर आपण ते ठरवा थोडंसं, कारण की पहिलेच प्रेस वाढलेली आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ आपलाही जाता कामा नये, त्यामुळे अतुल त्यांना माईक द्या। हां, 1 मिनिट, प्रश्न विचारता। हां, कोणाला प्रश्न विचारता तेवढं तुम्ही त्यांचं नाव, कोणी उत्तर द्या, माझा नाही प्रश्न कोणी। किंवा खरगेंनी उत्तर द्यावं। खरगेजी, माझा प्रश्न आहे की हे सगळं तुम्ही महाराष्ट्र नावामध्ये लोकांना वचनं देताय, तर साधारणतः किती याचं बजेट कॅल्क्युलेशन केलंय का महाविकास आघाडीने? आणि जेव्हा महायुतीने बजेटमध्ये लाडकी बहीण योजना, मोफत वीज किंवा मुलींना मोफत शिक्षण या योजना लागू केल्या, तेव्हा 1 लाख कोटीचं बर्डन महाराष्ट्राच्या बजेटवर आलं होतं। आता या योजनांमुळे किती बजेट येईल, आणि तुम्ही जेव्हा टीका करत होता तेव्हा की हे बर्डन महाराष्ट्र कसा सहन करणार, तर तुम्ही आता हे कसं जस्टिफाय करताय? मला विचारलंय, पण मी महाराष्ट्रात MLA सीटला उभा राहिलो, प्रचाराला आलो। ठीक आहे, ते मला संबंध नाही, तरी मी सांगतो, बजेट तुम्ही आम्हाला सरकार द्या, आम्ही तुम्हाला बजेट देतो, आणि मी डिटेल बजेट देतो, म्हणजे महिलांना किती खर्च येईल। मी आता कर्नाटकचं आणलं होतो की 52,000 रुपये आम्ही ह्या 5 गॅरंटीला ठेवलं होतं, 52,000 करोड आम्ही ठेवलं होतं। आणि त्याच्यात तुम्हाला सांगतो, आजपर्यंत ग्रहज्योतीमध्ये 5,015 ठेवलं होतं, 2,709 करोड खर्च केला। शक्तीमध्ये म्हणजे फ्री ट्रॅव्हल मुवमेंट जे आपण इथे सुद्धा करत आहोत, 5,015 कोटी बजेटमध्ये अलोकेशन केलं, 2,709 करोड त्याला खर्च झालाय। ग्रहलक्ष्मी 2,000 ईच फॅमिली, त्याच्यामध्ये 28,608 करोड, आणि आता खर्च झालाय आतापर्यंत 13,451। आणि अन्नभाग्य ॲडिशनल 5 KG ऑफ फूड आपण साथ करत होत, तर 8,087 89 काय 79 करोड्स, ते पण मी मराठीत बोलायला ते हे होऊल ना आकडे बरोबर आहे ना। होय, आणि एक्सपेंडिचर झालं 2,582 करोड आतापर्यंत। त्यांनी युवा निधी म्हणजे युवकांना मदत करण्यासाठी ते 650 करोड ठेवलं होतं, त्याच्यात 108 करोड आहे। हे आहे आमची बजेट मध्ये नमूद केलेले आकडे, आणि खर्च केलेले सुद्धा आमचे आकडे आहेत। तसंच तुम्ही आम्हाला द्या सरकार, निश्चित बजेटचं कॉपीच देऊ, आणि ते आम्ही मोदी सारखं खोटं बोलणार नाही। त्याने खोटंही बोलतं, वरून रेटूनही बोलतंय, आम्ही ते करणार नाही। आम्ही सरळ बोलणार, जे होतंय ते करणार, जे होत नाही ते सांगणार। आता आपण नरेगाचं सांगितलं, UPA गव्हर्नमेंटमध्ये मी असताना सुद्धा आम्ही केलं। त्याच्यानंतर एक फूड सिक्युरिटी ऍक्ट, सगळे लोक म्हणत होते कुठले पैसे आणणार, अहो आम्ही आणलं दिलं, लोक आज भरपूर आपलं पेट पोट भरून घेतात,
फूड सिक्युरिटी आणला, त्या हेल्थ मिशन आणला, त्याच्यानंतर कंपल्सरी एज्युकेशन आणला. जिथं तुमचं मन आहे, तुम्ही डिटरमाइन केला गरीबाला मदत करायचं म्हणून, तिथं निश्चितच मार्ग निघतंय. ते तुकारामाचं एक हे आहे ना, सेईंग काहीतरी आहे, रगडीता वाळूचे तेलही गळे. हा काय, अरे हा वाळ, अरे वाळू मन रगडून तेल काढायचं साध्य आहे म्हणून तुकाराम सांगितल्यानंतर आम्हाला हे पाच गॅरंटी द्यायला शक्ती नाही, जरूर देऊत आपण. खरगे साहेब, अगदी छोट्या म्हणजे खरगे साहेबांची माफी मागून थोडंसं एक ॲडिशन करते. पुण्याचा जो रस्ता आहे ना, तो 18,000 कोटी रुपयाचा होता, त्याचा कॉस्ट एस्केलेशन 20,000 कोटी रुपयांनी वाढलं आहे. त्याच्यामुळे म्हणजे माझ्या स्वतःच्या मतदारसंघाचा कागदपत्राचा मी तुम्हाला देऊ शकते. जर हे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये हे जे कॉस्ट एस्केलेशन बंद झालं ना, तर खडगे साहेब म्हणतायत त्याच्या 10 पटीनी विकास या राज्यात. महाराष्ट्रात भ्रष्टाचार बंद झाला की आपोआप सगळं बजेट लोकांसाठी लागेल. खरगे साहेब, हॅलो. महाराष्ट्रात पहिल्यांदा पाहायला मिळतंय की काँग्रेसचे जवळपास देशातले सगळेच नेते जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये तळ ठोकून आहेत. कुठतरी हरियाणा आणि इतर राज्यातली पुनरावृत्ती होऊ नये म्हणून काळजी घेतली जाते का महाराष्ट्रातले नेते कुठतरी काही पडतायत म्हणून सगळी ही फौज दिमतीला येते? असं नाही होत. ते वेगळ्या वेगळ्या राज्यात अनेक वेगळे वेगळे प्रश्न असतात, समस्या असतात, त्याला त्या रीतीनं बघावं लागतं. आणि ठीक आहे, आपण तिथं आम्हाला हरवलं गेलं नॅचरली, त्याला काय काय उपयोग केलं ते आता मी सांगून फायदा नाही. कारण एकदा जर आपण ते सांगत गेलो तर आता तुम्हीच म्हणाल, तुम्ही जिंकला तर असं म्हणता, हरला तर तसं म्हणता. त्यासाठी त्या भानगडीत मी पडत नाही. इथं जे आलो, इथं इलेक्शन चाललंय, नॅचरली आम्ही तरी आलो, इथं काही लोक आलो, पण बीजेपी प्राईम मिनिस्टरनी बाय इलेक्शन मध्ये फिरू लागलेत पार्लमेंटच्या. हा ऐकला कुठं? मी तरी जवळजवळ 54 वर्ष ऍक्टिव्ह MLA MLC MLC नाही MP नी निवडतच येत आहे. आणि ह्या वेळेला पहिल्यांदा मी राज्यसभा मेंबर झालेला आहे. तर माझं सांगणं असं कोणी केलं नाही. केव्हा? तर हे बाय इलेक्शन मध्ये येतात, कॉर्पोरेशन इलेक्शन मध्ये येतात, MLA इलेक्शन मध्ये येतात, आणि त्यांचं राज्य टिकतंय म्हणून कुणी सांगितलं तर पंचायत इलेक्शन मध्ये सुद्धा उद्या येतील. सर, दिस क्वेश्चन इज ऍड्रेस टू मिस्टर सिंघवी. व्हॉट इज दिस नॅरेटिव्ह अबाउट EVM मशीन्स हॅव्हिंग 90% बॅटरी रिझल्टिंग इन विन ऑफ BJP?